गाइज, मी आहे प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे प्राजक्ताज किचन डॉट कॉम या चॅनलवर. आज तुमच्यासोबत एक खूप सुंदर डिझाईन शेअर करणार आहे आणि एका नवीन टेक्निकनी शेअर करणार आहे. आणखी एक गोष्ट अशी की या डिझाईनसोबत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर जे कोणी बरोबर देईल त्यांचं नाव आपण कम्युनिटी पोस्टला शेअर करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, मी नॉर्मल आपला केक जो असतो, मी 5 इंचाचा हाईटेड केक घेतलेला आहे आणि त्याला आयसिंग करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला थोडासा साईडने मी वेव इफेक्ट दिलेला आहे कार्डच्या मदतीने. त्यानंतर इथे अशा प्रकारचे आपल्याला छोटे छोटे पॅलेट नाईफचा सेट मार्केटमध्ये मिळतो, तर तो पॅलेट नाईफमधला एकदम छोटा जो पॅलेट नाईफ आहे तो वापरून आपण यावर डेकोरेशन करणार आहोत. बेसिकली याला पॅलेट नाईफ पेंटिंग म्हटली जाते किंवा फ्री हँड पेंटिंग म्हटली जाते. तर इथे मी क्रीम घेतलेली आहे थोडीशी आणि या क्रीममध्ये मी टर्कवाईज कलर ॲड केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे छान एकदम सुंदर शेड आहे हा आणि हा आपल्याला क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर क्रीममध्ये तुम्ही पाहिजे तर इथे 2-3 क्रीममध्ये सुद्धा वेगवेगळे कलर ॲड करून इथे वापरू शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकाल तर मी थोडासा आणखीन कलर घेऊन यामध्ये छोटे छोटे डॉट्स दिले होते म्हणजे शेडेड इफेक्ट येण्यासाठी. तर इथे बघाल तुम्ही तर काही ठिकाणी डार्कर शेड आहे, काही ठिकाणी लाईटर शेड आहे, तर मी तो ॲज इट इज ठेवणार आहे. तर इथे तुम्ही आता बघू शकता अशा प्रकारे पॅलेट नाईफला आपल्याला क्रीम घ्यायची आहे आणि ही क्रीम आपल्याला केकवर अप्लाय करायची आहे. तर आपण आता छोट्या छोट्या पेटल्स या पॅलेट नाईफच्या मदतीने काढणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छोट्या पेटल्स आपल्याला इथे काढायच्या आहेत पॅलेट नाईफच्या मदतीने. तर इथे पेटल्सचा असा आकार देत जायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ओव्हरलॅप करत एक एक पेटल काढायची आहे. तर खूप सुंदर हे डेकोरेशन दिसतं. यामध्ये तुम्ही सनफ्लावरसुद्धा काढू शकता, येल्लो कलरच्या पेटल्स अशा एकावर एक देऊनसुद्धा तुम्ही याचं डेकोरेशन करू शकता. तर इथे अशा पद्धतीने मी तुम्ही इथे बघू शकता छान अशा पेटल्सच्या डिझाईन मी तयार करत आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या पेटल्सचा फ्लावर तुम्ही काढू शकता, अदरवाईज 2-3 पेटल्समध्ये सुद्धा छोटे छोटे फ्लावर्स तुम्ही इथे काढू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारे किंवा वेगवेगळे कलर्स वापरून सुद्धा तुम्ही कलरफुल हा केक नक्कीच करू शकता. परंतु इथे मी फक्त एकच टर्कवाईज जो कलर आहे तो तुम्हाला जेल कलरमध्ये शेड मिळेल तर तो तुम्ही इथे वापरू शकता. आता या व्हिडिओमध्ये माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की टर्कवाईज हा शेड मी आता रेडीमेड जो मिळतो तो वापरलेला आहे, पण बेसिकली टर्कवाईज कलर तयार करताना कोणते 2 कलर आणि किती प्रमाणात मिक्स केले जातात याचं मला प्रपोर्शन तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये टाकायचं आहे. मला बहू दे होम बेकर्स, आपल्या चॅनलशी रिलेटेड जे होम बेकर्स आहेत ते किती हुशार झाले आहेत, कारण आपल्या चॅनलवर मी बऱ्याच वेळा वेगवेगळे शेड्स दाखवलेले आहेत किंवा वेगवेगळे डेकोरेशनमध्ये वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन दाखवलेले आहेत. तर कुणाला याचं एकदम व्यवस्थित प्रपोर्शन माहिती आहे आणि कोणते 2 कलर मिक्स करून हा टर्कवाईज कलर तयार होतो हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. आणि ज्यांची ज्यांची उत्तरे बरोबर असतील त्यांचं नाव मी आपल्या कम्युनिटी पोस्टला उद्या शेअर करेन. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने साईडने सगळे फ्लावर्स काढून घेणार आहे, काही छोटे काही मोठे, काही कमी पेटल्सचे किंवा काही हाफ फ्लावर्स किंवा काही 2 पेटल्समध्ये आपण असे फ्लावर्स तयार करून घेऊ शकतो आणि साईडने आपण अशा पद्धतीने डेकोरेशन देऊ शकतो. आता या पेटल्स काढून झाल्यानंतर माझ्याकडे काही स्प्रिंकलर्स आहेत, पर्ल्स आहेत, ते पर्ल्स मी इथे मधल्या भागामध्ये फुलाच्या ठेवणार आहे. तर तुमच्याकडे लहान मोठे किंवा सिल्वर गोल्डन स्प्रिंकलर्स असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. इथे माझ्याकडे काही कलरफुल आहेत तर ते इथे मी वापरते आहे ज्यामुळे हे फ्लावर दिसताना खूप छान दिसेल आणि डेकोरेटिव वाटेल. आणि त्यानंतर याच्यातच माझ्याकडे छोटे छोटे बॉल्ससुद्धा आहेत, पर्ल बॉल्स, तर ते सुद्धा मी इथे ॲड करणार आहे आणि फायनल डेकोरेशन याचं करणार आहे. तर एक पॅलेट नाईफ डिझाईन केकवर कशा पद्धतीने करायची याची आयडिया मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कारण हा केक आपल्या चॅनलवर
आत्तापर्यंत तरी मी दाखवला नव्हता, तर विचार केला चला एक सिंपल आणि सोबर डेकोरेशन तुम्हाला दाखवावं। तर कसा वाटला हा केक नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका, आणि तुम्हाला जो मी प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये द्यायला मात्र विसरू नका। उद्या जे बरोबर उत्तर देईल त्यांचं नाव आपण कम्युनिटी पोस्टला शेअर करणार आहोत, त्यामुळे नक्की कमेंट करा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका। पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये।